जय हरी. शेतात पेरणी केल्यानंतर पिकाबरोबर तणही उगून येतं. ते तण आम्ही योग्य वेळी काढलं नाही तर ते मुख्य पिकाला हानी पोचू शकतं, त्याला बाधा आणू शकतं. ते तण योग्य वेळी आम्ही बेनून खुरपणी करून बांधावरती टाकलं तरच मुख्य पीक चांगल्या प्रकारे फोपावतं. तसंच आपलं आयुष्य असतं. आपल्या आयुष्यामध्ये काही अवगुण आपल्याला चिकटू शकतात, काही वाईट गुण आपल्यामध्ये येऊ शकतात. ते अवगुण आणि वाईट गुण आम्ही योग्य वेळी त्या तणाप्रमाणे बाहेर टाकून दिले, वर्ज केले तर आमचं जीवन, अवघं जीवन समृद्ध, सदृढ आणि निकोप बनतं. कारण गवताचं बी कधीही भेटत नाही. तणनाशक भेटतं पण तणाचं बी कधी भेटत नाही. म्हणून त्याची काय स्वतंत्र पेरणी करावी लागत नाही, ते आपोआप येत असतं. तसे वाईट गुण हे आपोआप येत असतात. सद्गुणांची जोपासना करायला लागते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, निवडून यातन शेत करावे जतन, नाही तरी नासोनी जाय, पुढे आळस उरे हाय. निवडून यातन शेत करावे जतन, निवडून यातन शेत करावे जतन, नाही तरी नासोनी जाय, पुढे आळस उरे हाय. जय हरी. जय जगद्गुरु.